ॲपटेक इंजिनिअरिंग कुडाळ, GI रोलिंग शटर, गिअर शटर, कोलॅप्सिबल गेट्स, कंपाऊंड गेट्स, स्लेड गेट्स, ग्रिल्स सॉईल शीट प्रूफिंग, GI प्रोफाईल शीट प्रूफिंग आणि AC शीट प्रूफिंग. आमची वैशिष्ट्ये: क्वालिटी मटेरियल, क्वालिटी मेकिंग अँड क्वालिटी फिटिंग. आमच्याकडे अत्याधुनिक यंत्रसामुग्रीच्या सहाय्यानं सर्व प्रकारची औद्योगिक तसेच घरगुती फॅब्रिकेशनची कामं करून मिळतील. संपर्क: धनंजय मुकुंद चोपडेकर, 9158 75 1738. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील रघुवीर घाट व रसाळगड हा पावसाळ्यातील पर्यटन स्थळ म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पर्यटकांची पर्यटनासाठी मोठी गर्दी देखील असते. पण रघुवीर घाट व रसाळगड रस्ता व डोंगर भागालगत दरड कोसळण्याची शक्यता लक्षात घेऊन खेड तालुका प्रशासनानं तातडीनं पावलं उचलत हा घाट पावसाळ्यात किमान 2 महिने वाहतुकीसाठी बंद ठेवण्याचे आदेश जारी केलेत. पावसाळा सुरू झाल्यानं खोपी शिरगाव येथील रघुवीर घाट व डोंगर भागालगत दरड कोसळून जीवितहानी होऊ नये यासाठी तुर्तास ठोस उपाययोजना हाती घेणं आवश्यक होतं. रघुवीर घाट व रसाळगड या पर्यटन स्थळांच्या ठिकाणी गर्दी वाढत चालली आहे. दुसरीकडे पावसाळ्यामध्ये छोट्या मोठ्या दरड कोसळण्याच्या घटना देखील वारंवार घडत असल्यानं या मार्गावरील वाहतूक धोकादायक होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये दरड कोसळून जीविताला धोका उद्भवण्याची शक्यता आहे. सुरक्षिततेच्या उपाययोजना म्हणून उपविभागीय अधिकारी राजश्री मोरे यांनी खेड उपविभागातील खोपी शिरगाव येथील रघुवीर घाट व मौजे घेरा रसाळगड येथील रसाळगड हा मार्ग आदेशाच्या तारखेपासून पुढील 2 महिने पर्यटनासाठी बंद करत असल्याचं जाहीर केलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.